गृहिणी किचनमध्ये आज मी तुम्हाला व्हेज मंचुरियन कसे करता ते मी दाखवणार आहे। त्यासाठी आपल्याला पत्ता कोबी, फूलकोबी, शिमला मिरची आणि बारीक चिरलेला कांदा। किंवा तुम्ही याच्या व्यतिरिक्त गाजर पण घेऊ शकता आणि इतर पण भाज्या घेऊ शकता। थोडं चवीला हिरवी मिरची पेस्ट, आलं लसूण पेस्ट, धनिया पावडर, चवीला गोडा मसाला, चवीला थोडं मीठ, मैदा, चार चम्मच, आणि 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर। जर लागेल जर आपल्याला तर आपण परत पण टाकू शकतो। आणि हे सगळं मिक्स करायचं आणि थोडं चवीला तिखट, हे सगळं करायचं। आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ। हा असा दुसरा करून दाखवते। लहान मोठे पण करू शकतो आपण। अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेते। अशा प्रकारे सगळं हे वळून झालेले आहे आणि आता तेल गरम करायला ठेवलं। त्या तेलामध्ये हे सर्व तळून दाखवते। तेल पण गरम होत आहे। त्यामध्ये असं एक एक टाकायचं आणि मीडियम आचेवरच याला तळायचं। बघा आपले झालेले मंचुरियन असे काढायचे। असे निघाले पाहिजे। आता मी तुम्हाला ग्रेव्ही कशी करायची ती दाखवते। चला आपण छोटे 3 चम्मच तेल घेतलेलं आहे। त्यामध्ये आलं लसूण पेस्ट थोडी होऊ द्यायची। थोडी हिरवी मिरची पेस्ट, शिमला मिरची, पत्ता कोबी, आणि थोडे कांदे। हे सर्व छान थोडं होऊ द्यायचं याला। तोपर्यंत मी तुम्हाला हे कॉर्नफ्लॉवरचं 2 चम्मच पीठ हे घेतलं आहे पावडर। याच्यामध्ये पाणी टाकून थोडी पेस्ट तयार करायची आणि हलक्या हाताने हलवायचं। याच्या गुठळ्या तयार नाही झाल्या पाहिजे। धनिया पावडर, थोडं काळा मसाला, रेड चिली सॉस,
इमली सॉस, एक चम्मच टमाटर सॉस, आणि हा सिक्रेट म्हणजे सोया सॉस। ह्या सॉसनी आपल्याला कलर येतो। आणि थोडं पाणी, किंवा आपण परत पाणी टाकू शकतो थोडं। आणि याला थोडं होऊ द्यायचं। किंचित मीठ, थोडं उकळू द्यायचं याला। आता यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं टाकायचं आणि याला थोडी उकळी द्यायची। आणि हा रसा घट्ट येतो। आणि याच्यामध्ये हे मंचुरियन टाकून द्यायचे। दोन मिनटं याच्यामध्ये होऊ द्यायचं। अशा प्रकारे आपले ग्रेव्ही व्हेज मंचुरियन तयार झालेले आहे। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। मस्त खा, मस्त रहा। धन्यवाद। टेक केअर।